माझी कायाणि वाणि गेलीन्ती मी जीवनी निरंतर श्रीरा नका करू नकाटपट पहा माझा ग्रन्थनीट तेणे सायुज्याट गवसेल की श्रीरा आत्मा बोध माझे स्वरूप सिद्ध करावा खेद भक्त जनी या ठिकाणी समर्थनी देह ठेवला सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करीन तयाचे परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे आपल्या शिष्यांच्या समोर दासबोध नावाचा एक सुंदर असा ग्रंथ ठेवला त्या ग्रंथामध्ये समोर त्यांनी म्हणले समर्थ श्रोते पुसति कोण ग्रंथ काय बोलिले जियेथ केलियाने प्राप्त काय है श्रीरा ग्रन्था नाम दासबोध गुरुशिष्या संवाद ये धोरिला विशद भक्तिमार्ग श्रीरा